आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शॉर्टपर्यंत पाहा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत तात्काळ अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. राज्य कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्ता संदर्भात उच्च न्यायालयाने दिला मोठा महत्त्वपूर्ण दिला आता एक निर्णय. व्हाव्या सविस्तर. 12 जुलै 2023 दिनांक 5 फेब्रुवारी 1990 शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांना ग्रामीण भागामध्ये वास्तव्यासाठी घरभाडे भत्ता देण्यात येत असतो. सदर घरभाडे भत्ता मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याकडून उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. यामध्ये जे कर्मचारी कामाच्या ठिकाणी वास्तव्यास करीत नाहीत अशा कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता रोखण्यात आला होता. या कर्मचाऱ्यांच्या बाजूने उच्च न्यायालयाने निकाल देत 5 जुलै 2008 परिपत्रकानुसार कर्मचारी मुख्यालय राहत असतील तरच घरभाडे भत्ता अदा करावी हे स्पष्ट होत नसल्याने ज्या कर्मचाऱ्यांची घरभाडे भत्ता रोखण्यात आली अशा कर्मचाऱ्यांना तुरंत तात्काळ घरभाडे भत्ता अदा करण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने दिले आहेत. घरभाडे भत्ता कर्मचाऱ्यांचा हक्क असून घरभाडे भत्ताची रक्कम कोणत्याही परिस्थितीत रोखता येणार नाही. यामुळे ज्या कर्मचाऱ्यांची घरभाडे भत्त्याची रक्कम रोखण्यात आली आहेत त्यांना शक्य तितक्या लवकर घरभाडे भत्ताची रक्कम वितरित करण्याचे निर्देश न्यायालयाच्या निकालानंतर 4 आठवड्याच्या आणि ते नियमित सुरू ठेवावेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे जे कर्मचारी वास्तव्याच्या ठिकाणी राहत नसतील अशा कर्मचाऱ्यांची घरभाडे भत्ता रोखण्यात आली आहेत. अशा कर्मचाऱ्यांची रोखलेली सर्व थकीत रक्कम पुढील 4 आठवड्यात अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलेला आहे. घरभाडे भत्ता देण्यासंदर्भात उच्च न्यायालयाने दिलेला महत्त्वपूर्ण निर्णय निकाल 19 ऑक्टोबर 2015 चा PDF चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.